नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनल बहुचर्चित वरती. आणि आज आपण करणार आहोत एक नवीन येणाऱ्या मराठी मूवीच्या ट्रेलरचा रिव्ह्यू, ज्याचं नाव आहे गैरी. आणि ह्यामध्ये दिसतंय की ह्याची स्टोरी खूप छान असणार आहे, कारण की एका गरीब गावातल्या एक मागे पडलेल्या गावातली दोन गावाकडली पोरं मेडिकल मध्ये ऍडमिशन घेत आहेत डॉक्टर बनण्यासाठी. त्या मेडिकल कॉलेज मध्ये पुढे काय काय होतं, त्यांचा गावंढळपणा कसा त्यांना नडतो, म्हणजे यापुढे या कॉलेजमध्ये अशी मुलं शिकणार आहेत. काय होणार या कॉलेजचं देवालाच माहिती. आणि म्हणून शिक्षकच कसं त्यांना शिकवायचं सोडून त्यांच्याशी ते कधीच शिकू शकणार नाही वगैरे अशा सगळ्या निगेटिव्ह गोष्टी त्यांच्या डोक्यात भरवतात. आणि मग ती पोरं ठरवतात की आता काहीही करायचं, पण डॉक्टर होऊनच कॉलेजमधनं बाहेर पडायचं. आता या कॉलेजमधून डॉक्टर बनून मध्ये त्यांना पोलीस घेऊन जाते, त्यांच्यावर बरेच काही काय आरोप येणार आहेत असं दिसतंय. मोठे मोठे मॅटर होणार आहेत आणि त्यातल्या एकाची प्रेम कहाणी पण समोर येताना दिसते. अशी ओव्हरऑल ही स्टोरी असणार असं ट्रेलर बघून वाटतंय. ऍक्टर सगळेच छान आहेत, सगळ्यांनी छान ऍक्टिंग केली आहे. स्क्रीन प्ले आणि जे बऱ्यापैकी व्हिज्युअल्स म्युझिक वगैरे आहे यातलं तेही छान वाटतंय. बाकी तर आपण अंदाजा मूवी कशी आहे हे मूवी रिव्ह्यू मध्ये सांगूच, मूवीचा रिव्ह्यू घेऊन याचा प्रयत्न करू. ते मग चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचं मत काय आहे, तुम्ही हा ट्रेलर बघितला की नाही, तुम्हाला कसं वाटतंय हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मूवी अपडेट सोबत आणि रिव्ह्यू सोबत. जय हिंद.